नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन सेटिंग घेऊन आलेलो आहे। मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे इथे रिंगटोन लावत असाल तर मित्रांनो तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे इथे रिंगटोन तयार करून तुम्ही तुमच्या मोबाईल मध्ये लावत असाल तर मित्रांनो मला सुद्धा रिंगटोन लावण्याचा भरपूर शौक आहे। ते मित्रांनो आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाची रिंगटोन कशी तयार करायची। तर मित्रांनो यामध्ये म्युझिक सुद्धा ऍड आहे आणि आपले स्वतःचे नाव सुद्धा ऍड आहे। तर मित्रांनो ते कसे तयार करायचे हे मित्रांनो तुम्हाला इथे सांगणार आहे। तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला कोणतेही ऍप्लिकेशन लागणार आहे ते लागणार नाही। तर मित्रांनो आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे की ते रिंगटोन कशी तयार करायची हे। तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला इथे तुमच्या नावाची इथे रिंगटोन तयार करता येणार नाही। तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनावर क्लिक करा आणि जवळ असलेल्या घंटी या बटनाला दाबायला विसरू नका। मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो एक लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका। जर मित्रांनो तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाची रिंगटोन तयार करायला पाहिजे असाल तर आणि ते झालेले नसेल तर मित्रांनो तुम्हाला कोणती अडचण येत असेल तर मित्रांनो ती मला इथे तुम्ही कमेंट मध्ये नक्की कळवा। तर मित्रांनो मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल। तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो एक लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका। तर मित्रांनो मी आकाश बागा, आपण पाहता तुम्हाला ट्रिक चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। रिंगटोन तयार करण्यासाठी मित्रांनो आपल्याला इथे क्रोमा कीवर जायचे आहे। तर मित्रांनो तुम्ही क्रोमा कीवर सुद्धा जाऊ शकता किंवा मित्रांनो तुम्ही यूसी ब्राउझरवर सुद्धा जाऊ शकता। तर मित्रांनो मी इथे क्रोमा कीवर गेलेलो आहे। क्रोमा की मध्ये गेल्यानंतर इथे सर्च करायचे fdmr.in। तर मित्रांनो अशा प्रकारे इथे टाइप करायचे आणि इथे सर्च करायचे आहे। सर्च केल्यानंतर आपल्याला इथे एक पेज पाहायला मिळेल। तर मित्रांनो या पेजवर आपल्याला इथे भरपूर ऑप्शन पाहायला मिळणार आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे इथे pdmr हे पेज ओपन झालेले आहे। ओपन झाल्यानंतर इथे खाली यायचे आहे। खाली आल्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळेल नेम रिंगटोन। तर मित्रांनो इथे वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहे, गणेश आहे, सुनील आहे, नरेंद्र, भरत, सोनू, केशव, सुनील। तर मित्रांनो अशा प्रकारे इथे वेगवेगळे इथे भरपूर इथे नाव आहे। ते मित्रांनो जर तुम्हाला इथे नाव सापडत नसेल तर मित्रांनो इथे आपल्याला वरती पाहायला मिळेल कस्टम सर्च। मित्रांनो यावर क्लिक करून तुम्ही इथे तुमचे नाव इथे सर्च करू शकता। तर मित्रांनो यावर क्लिक करायचे आहे। त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचे नाव टाकायचे आहे। तर मित्रांनो तुम्ही इथे स्वतःचे नाव टाकू शकता। तर मित्रांनो मी इथे माझे नाव टाकत आहे आकाश। आकाश नाव टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे समोर पाटील सुद्धा करू शकता किंवा कुमार करू शकता किंवा मित्रांनो पोरीचे नाव असेल तर मित्रांनो तुम्ही इथे कुमारी करू शकता। तर मित्रांनो मी इथे कुमार करत आहे। कुमार केल्यानंतर इथे सर्च करायचे आहे। सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या नावाची इथे वेगवेगळ्या प्रकारे इथे रिंगटोन पाहायला मिळेल। तर मित्रांनो इथे वरती यायचे। तर मित्रांनो खाली आल्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ते मिस्टर आकाश पिकअप द फोन। तर मित्रांनो अशा प्रकारे ही रिंगटोन आहे। तर मित्रांनो खाली पाहायला मिळेल आकाश कुमार जी पिकअप द फोन। तर मी पिकअप युअर मोबाईल नेम। तर मित्रांनो अशा प्रकारे इथे रिंगटोन आहे। तर मित्रांनो इथे तिसरे नंबर पाहायला मिळेल आकाश कुमार जी पिकअप युअर मोबाईल नेम रिंगटोन। तर मित्रांनो अशा प्रकारे इथे वेगवेगळ्या प्रकारे इथे रिंगटोन पाहायला मिळेल। तर मित्रांनो इथे भरपूर प्रकारे तुमच्या नावाची इथे रिंगटोन तयार आहे। तर मित्रांनो इथे तुम्हाला खाली नेक्स्ट ऑप्शन सुद्धा इथे पाहायला मिळेल। तर मित्रांनो हे बघा इथे मी वरती घेत आहे। वरती घेतल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला काही नेक्स्ट ऑप्शन पाहायला मिळेल। हे बघा मित्रांनो नेक्स्ट आहे। तर मित्रांनो नेक्स्ट करून मित्रांनो तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे इथे रिंगटोन ऍड करू शकता। तर मित्रांनो आपण इथे एक रिंगटोन घेऊया। तर मित्रांनो मी तुम्हाला इथे दाखवत आहे की इथे पहिली रिंगटोन आहे आकाश कुमार पिकअप द फोन। तर यावर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला मी हे इथे डाउनलोड करून दाखवत आहे। तर मित्रांनो हे बघा या लाईनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे असे पेज ओपन होईल। असे पेज ओपन झाल्यानंतर इथे वरती जायचं आहे। वरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळेल। तर या डाउनलोड ऑप्शनवर इथे क्लिक करायचे आहे। त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे बघा इथे आपले अशा प्रकारे इथे आवाज येईल। मिस्टर आकाश कुमार पिकअप द फोन। मिस्टर आकाश कुमार पिकअप द फोन। मिस्टर आकाश कुमार अशा प्रकारे रिंगटोन आहे। ते मित्रांनो इथे आपल्याला 3 डॉट पाहायला मिळेल। तर मित्रांनो या 3 डॉट वर क्लिक करायचे आणि इथे डाउनलोड वर क्लिक करायचे आहे। त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपले रिंगटोन अशा प्रकारे इथे डाउनलोड होईल। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथे तुमच्या स्वतःच्या नावाची इथे रिंगटोन तयार करू शकता। तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तर मित्रांनो अशा प्रकारे इथे मी नवीन सेटिंग इथे घेऊन येत असतो। तर मित्रांनो आपण भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय भारत।